चिकन तंदूर बनवण्यासाठी इथे मी चिकनचे लेग पीस घेतलेले आहेत। हे लेग पीस मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 2 ते 3 वेळा। चिकन तंदूर बनवण्यासाठी इथे मी लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा, तंदुरी मसाला घेतलेला आहे 1.5 चमचा, अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे। इथे मी 8 ते 9 लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1.5 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 1 हिरवी मिरची घेतलेली आहे। याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत। 2 चमचे लिंबाचा रस आणि अर्धा कप दही। दही आपल्याला एकदम घट्ट लागणार आहे। इथे मी फूड कलर घेतलेला आहे, हा ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातला तरी चालेल। त्याचबरोबर आपल्याला मीठ आणि तेल लागेल। सगळ्यात अगोदर इथे आपण चिकन पीसला कट देणार आहोत। आपल्याला प्रत्येक चिकन पीसला असे कट द्यायचे। अशा प्रकारे सगळ्या चिकन पीसला आपल्याला 3 ते 4 कट द्यायचे आहेत, म्हणजे जे आपण मॅरिनेट करणार आहोत ते व्यवस्थित आतपर्यंत मसाला जाईल। इथे मी सगळ्या चिकन पीसेसला कट दिलेला आहे। आता आपण फर्स्ट मॅरिनेशन करणार आहोत। सगळ्यात अगोदर मीठ घालणार आहोत, नंतर लिंबाचा रस आणि लाल तिखट। आता हे व्यवस्थित छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। हे जे आपण कट दिलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला असा मसाला चोळायचा आहे। त्याच्यामध्ये इथे हा मी मसाला छान व्यवस्थित लावून घेतलेला आहे, चिकनला चोळून घेतलेला आहे। आता हे आपल्याला 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे, नंतर आपण दुसरं मॅरिनेट करणार आहोत। आता आपण सेकंड मॅरिनेशन करणार आहोत। त्याच्यासाठी इथे मी मोठा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दही घेतले अगोदर। त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये तंदूर मसाला घालणार आहोत, चाट मसाला आणि हळद, आले लसूणची पेस्ट 2 चमचे, फूड कलर अगदी थोडा घालायचा इथे 1 पिंच, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे। इथे हा मसाला आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे। थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसं घालायचं आहे, आपण अगोदर घातलेलं आहे चिकनला। मिक्स करायचं आहे आणि या चिकन पीसला हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। हे जे कट दिलेले आहेत याच्यामध्ये आपल्याला छान व्यवस्थित मसाला असा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला आतपर्यंत जातो। अशा पद्धतीने सगळ्या चिकन पीसला आपल्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे। आता आपल्याला हे 2 तासासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे। तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही रात्रभर ठेवू शकता। इथे चिकन 2 तास छान मॅरिनेट झालेलं आहे। आता आपण याच्यावरती 2 चमचे तेल घालणार आहोत, छान मिक्स करायचं आहे व्यवस्थित। आता हे चिकन आपण ओव्हन मध्ये बेक करणार आहोत। याच्यासाठी मी अगोदर ओव्हन प्रीहीट करायला ठेवलेला आहे। अशा पद्धतीने मी चिकन पीस ओव्हनच्या रॅकवरती ठेवलेले आहेत। आता आपण हे 30 मिनिट्स बेक करणार आहोत। रॅक व्यवस्थित मागे सारायचं, याच्या खाली फॉइल पेपर ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला क्लीन करायला इझी होईल। आता हे बंद करून 30 मिनिटांनी आपण चेक करूया। 15 मिनिट्स झालेले आहेत। आता आपण एकदा याला चेक करूया आणि बटर लावूया। ट्रे थोडा बाहेर काढायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला व्यवस्थित बटर लावून घ्यायचं आहे। आणि हे अजून 15 मिनिट्स आपल्याला बेक करायचं आहे। 30 मिनिट्स झालेले आहे। आता आपण चेक करूया। आता आपल्याला याची साइड चेंज करायची आहे।
इथे चिकन पीस मी टर्न केलेले आहेत. आता आपण याला थोडं अजून बटर लावायचे वरून. आता आपल्याला अजून 15 मिनिटे बेक करायचंय. इथे 15 मिनिटे झालेली आहेत. आता आपण चिकन कुक झाले का बघूया. इथे चिकन व्यवस्थित कुक झालेलं आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढूया. अशा प्रकारे इथे हा चिकन तंदूर तयार झालेला आहे. हा मी टोटल 45 मिनिट बेक केलेला आहे. तुमच्याकडे जर ओव्हन नसेल तर तुम्ही सेम रेसिपी पॅनमध्येही बनवू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. तसेच लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. थँक्यू.